कोरड्या खोकल्यासाठी घरगुती आयुर्वेदिक काढा कसा बनवायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओ मधून सांगणार आहे। त्यासाठी प्रथमतः गुळवेलचा 5 सेंटीमीटरचा तुकडा, थोडेसे अद्रक, 10-15 तुळशीची पाने, एक गवती चहाचे पान, थोडीशी हळद, मिरी 2, एक लवंग आणि चवीनुसार गुळ घालायचा। हे सर्व मिश्रण 1 ग्लास पाण्यात उकळून घ्यायचे आणि कोरड्या खोकल्यावर त्वरित आराम मिळवायचा।